गोकुळ सोबत गोकुल। भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी केंद्रीय मंत्री रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नारायण राणे व आमदार नितेश राणे यांची ठाकरे शिवसेना गटाचे उपनेते गौरीशंकर खोत यांनी मुंबई येथे भेट घेऊन शुभेच्छा दिल्या होत्या। या भेटीमुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जोरदार खळबळ उडाली होती। यावर ठाकरे शिवसेनेचे उपनेते गौरीशंकर खोत यांनी आपल्या फेसबुक पेजवरती मी शिवसेनेतच असून पक्षाशी एकनिष्ठ आहे, कुणी भोंगळ राजकारण करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते त्याला लखलाव अशी प्रतिक्रिया खोत यांनी व्यक्त केली आहे। खोत साहेब नमस्कार। काल तुम्ही केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची सदिच्छा भेट घेतली आणि त्यांना शुभेच्छा देखील दिल्या, तसेच आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या अशी माहिती पुढे आली आहे। नेमकं काय विषय आहे? तुम्ही भाजप जाण्यामध्ये चर्चा सुरू आहेत, काय विषय आहे नेमका? मुळात मला नितेश राणेंचा वाढदिवस आहे माहीतच नव्हता। नारायण राणे साहेबांच्या भेटीसाठी मी गेलो होतो। 1988 मध्ये नारायण राणेंच्या सोबतच मी शिवसेनेत प्रवेश केला। त्या अगोदर मी समाजवादी पक्षात जॉर्ज फर्नांडिसांच्या युनियनमध्ये होतो। त्याच्या अगोदर मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात काम करायचो। मी नारायण राणेंनी शिवसेना सोडल्यानंतर काँग्रेसमध्ये गेलो नाही आणि नारायण राणेंच्या नवीन विचारसरणीशी आमचा दुरान्वयी संबंध नव्हता माझा, म्हणून मी तेव्हाच ठरवलं होतं की शिवसेना पक्षात पुन्हा प्रवेश घ्यायचा। 1914 सालाच्या निवडणुकीच्या तोंडावर अनेक प्रयत्न करूनही तो मला मिळाला नाही। 1914 सालच्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचे आमदार विजय सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेशाचा प्रस्ताव मला दिला। त्यांना मी सांगितलं मी पुन्हा सक्रिय झालो राजकारणात तर फक्त शिवसैनिक म्हणूनच होईल। त्यामुळे त्यांनी मिलिंद नार्वेकर यांच्याकडे बोलून माझा पुन्हा प्रवेश घडवून आणला। 14 पासून 24 पर्यंत सगळ्या निवडणुकांमध्ये नगर परिषद, ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषद, विधानसभा आणि लोकसभेत मी शिवसेनेचं काम करतोय, आपण सगळे बघताच आहात। बरोबर। हे काम करत असताना नारायण राणे साहेबांच्या आणि त्यांच्या सौभाग्यवतींचे माझे वैयक्तिक संबंध कधी खराब झाले नाहीत, किंबहुना राजकीय विचारसरणी त्याच्या आड आली नाही। बरोबर। आणि मलाच त्यांनी शिवसेनेत आणलेलं होतं, त्यामुळे वैयक्तिक संबंध होतेच। त्या संबंधाने केव्हा तरी मी त्यांना भेटायचो। यावेळी सुद्धा भेट त्यांच्या सहमतीनेच ठरली। ह्या भेटीच्या वेळेला नितेश राणेने अचानक फोटो काढून ते व्हायरल केले आणि काल तिथे पत्रकार परिषद घेतली असं समजतं की मी भाजपमध्ये प्रवेश करणार। मी एवढं तुम्हाला खात्रीला सांगेन की माझा तसा काही विचार नाही। मुळात माझा समाजवादी विचारसरणीचा मी माणूस, बाळासाहेबांच्या आणि जॉर्ज फर्नांडिसच्या विचाराने प्रभावित झालेला माणूस। मी शिवसेनेतच राहणार, शिवसेनेचंच काम करणार, किंबहुना सिंधुदुर्गातल्या 3ही मतदारसंघामध्ये उभाटाचा आमदार बसत नाही तोपर्यंत शिवसेनेचंच काम करत राहणार। खोत साहेब, याच अनुषंगाने एक प्रश्न उपस्थित राहतोय की आत्ताच निवडणूक खासदारकी झाली, त्यामुळे खासदार विनायक राऊत हे काही 48,000 किंवा 50,000 मतांनी त्यांना म्हणजे पराजय झाला त्यांचा आणि राणे एकदा विजयी झालेत आणि त्या विजयानंतर कुठेतरी सिंधुदुर्गामध्ये शिवसेनेचे जे मतदार आहेत ते कमी होत आहेत आणि शिवसेना कमी होते असे एक पुढे येते, कारण काही दिवसापूर्वी संदेश पारकर यांनी देखील शिवसेना राजीनामा दिला होता आणि आता तुम्ही भेट घेतली आहे, त्यामुळे चर्चेंना उधाण येते, काय सांगाल याबद्दल? ते चर्चेचं उदाहरण स्वाभाविक आहे, लोकांची त्याच्यात चूक नाही, तुमचीही चूक नाही, पण मला काय तेवढं भान नव्हतं की याचा असा परिणाम होईल म्हणून आणि नितेश राणे असं करेल हे माझ्या काय स्वप्नातही नव्हतं। ही वैयक्तिक भेट रेग्युलर रुटीन मधली होती, त्याला राजकीय स्वरूप दिलं गेलं आणि मला वाटतं की शिवसेना पूर्वपदावर येईल, पूर्वीपेक्षाही जोमाने पुढे जाईल आणि त्याच्यासाठी आम्ही सगळेच काम करू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।